कुत्र्याने चक्क बिबट्यास पिटाळून लावले। वाघापूर येथील घटना। संगमनेर तालुक्यातील वाघापूर शिवारात आज दिनांक 9 मे रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास गवाळी वस्ती येथे एका कुत्र्याने बिबट्यास अक्षरशः पिटाळून लावले। गवाळी वस्तीतील हा कुत्रा अक्षरशः बिबट्यालाही भारी पडला। संगमनेर तालुक्यातील वाघापूर शिवारातील गवाळी वस्ती येथे राहणाऱ्या अण्णासाहेब लाडू शिंदे यांच्या घराजवळ आज दिनांक 9 मे रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास एक बिबट्या कुत्र्याला दिसून आला। हा बिबट्या कुत्र्याची शिकार करणार, तोच कुत्रा मात्र या बिबट्यावर चाल करून गेला। त्यानंतर बिबट्याने एका शेवरीच्या झाडाचा आधार घेतला। बिबट्याकडे बघून कुत्रा जोरात जोरात भुंकू लागल्याने कुत्र्याने अक्षरशः शेवरीच्या झाडावरून उडी घेत धूम ठोकली। कुत्र्याने बिबट्याला पिटाळून लावल्याचा प्रसंग परिसरातील नागरिकांनी दुरूनच आपल्या नजरेत कैद केला। बिबट्याने कुत्र्याला पिटाळल्याच्या या घटनेची परिसरात आता चांगलीच चर्चा रंगली आहे। या घटनेने वाघापूर शिवारात बिबट्याचा मुक्त संचार अधोरेखित झाला असून वन विभागाने बिबट्यांना पकडण्यासाठी पिंजरा लावावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे। पडलं